हाय, मी वृषालीज ब्युटी सलून या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, हा हेअर कटचा बिफोर लुक आहे. मी तुम्हाला यू कट करून दाखवणार आहे. तर आणि हा हेअर कटचा आफ्टर लुक आहे. तर अशा प्रकारे मी यू कट केलेला आहे. तर हा हेअर कट मी कसा केला, मी माझे टेक्निक कसे वापरले, कोणती पद्धत वापरली याबद्दलचा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केला आहे. तर तो संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला तर मग सुरुवात करूया.